आपण पाहे विचारूनी विचारिता मनी देव तुची देव असता फिरसी वनोवनी प्रकटती कहाणी बोलायासी देहीच देऊळी आत्माराम नांदे भांबावला भक्त खिंडे सदाराने एका जनार्दनी भ्रमाची गोष्टी वायाची शिणती होती कष्टी श्रमोनी वावुग्या बोलती चावटी परी हातवटी नये कोणा ब्रह्मज्ञानी ऐसे मिरविती वरी क्रोध तो अंतरी वसतसे सर्व रूप देखे समची सारिखे द्वैत अद्वैत पारखे टाकुनिया एका जनार्दनी ब्रह्मज्ञान बोली सहजची आली मज अंगी देव मनुष्य सुताचे बाहुले बापे बोळवणा सांगाते दिले शेवट पालवून दिसे मधु नेसो जायतव अवघाची संबंधू आत बाहेरी अवघेची सुत स्वरूप देखता निवता हे चित्त नित नवा शोभतू साऊला एका जनार्दनी मिरवला मस्तकी केश चिकटले होती जैते निघती आपुले हाती मिळते जैशा माय बहिणी हाती घेऊनी तेल फणी ऐसा त्रिगुणाचा ठाऊ एका जनार्दनी पहावू एकची माहेर नाथिली हे तव जाण भ्रांती बोली विठ्ठल विठ्ठल रोकडा विठ्ठल पाहे चहूकडा आपण आत बाहेरी पाहे विठ्ठल देखुनी उगाची राही एका जनार्दनी शरण विठ्ठल विठ्ठल परिपूर्ण सूर्य अंधाराते नासी परितो सन्मुख न येत्यासी माझे जिणे देखणे पण तेची मायेचे लक्षण देही देह अभिमान जीवी मायेचे ते ध्यान एका जनार्दनी माया देहाधीन देवराया नित्य नूतन दीप ज्वाळा होती जाती देखती डोळा जागृती आणि देखती स्वप्न दोहीसी देखता भिन्न भिन्न भिन्नपणे नका पाहू एका जनार्दनी पाहू कारचट पाहता कडू ते शेंद परिपाकी पाहता गोडाची शुद्ध कडुतेची गोड कडुतेची गोड समरस कोड सोयरीक साखरेचे वृंदावन केले चाखोणे नेते नाडोनी गेले एका जनार्दनी प्रपंच एकू नश्वर म्हणता नाडला लोकू
जनार्दने मज केला उपकार, पाडिला विसर प्रपंचाचा, प्रपंच पारखा जाहला दुराचारी, केलीसे बोहरी काम क्रोधा, आशा तृष्णा यांचे तोडिले जाळी, कामनेचे काळे केले तोंड, एका जनार्दनी तोडिले लिगाड, परमार्थ गोड दाखविला. जनार्दने केले अभिनव देखा, तोडिली शाखा अद्वैताची, केला उपकार, केला उपकार. मोडिले घर प्रपंचाचे, एका जनार्दनी एकपणे देव, दाविला नवलाव अभेदाचा. काम क्रोध वैरी यांचे तोडिले फासे, जनार्दने सरसे केले मज, देहाची वासना खंडून टाकिली, भ्रांतीची उडाली मूळ दोरी, कल्पनेचा कंद समूळ उपडिला, हृदये दाविला आरसा मज, एका जनार्दनी सहज आटले, स्वदेही भेटले गुरु कृपे. भुक्ती आणि मुक्ती फुकाचे ठेवणे, श्री गुरु जनार्दने तुच्छ केले, तुच्छ केले. ईर ब्रह्मज्ञाना काय तेथे पाड, मोक्षाचे काबाड वारिले, वारिले. साधन अष्टांग यज्ञ तपदान, तीर्थी तीर्थाटन शिणवाया, शिणवाया. एका जनार्दनी दाविला आरिसा, शुद्धी त्या सरसा सहज जाहलो, सहज जाहलो. देहाचे देऊळ देऊळीच देव, जनार्दन स्वयमेव उभासे, पूजन ते पूज्य पूजकू आपण, स्वय जनार्दन मागे पुढे, ध्यान ते ध्येय धारणा स्वयमेव, जनार्दनी ठाव रेखियला, एका जनार्दनी समाधी समाधान, पडिले से मौन देही देहा. आता यजन कैशा परी, संसारा नोहे उरी, सद्गुरु वचन मंत्र अरणी, तेथोनी प्रकटला निर्धूम अग्नी, सकळी सकळांच्या मुखे, अर्पितसे यज्ञ पुरुषे, एका जनार्दनी यज्ञे अर्पी, अर्पित्या माझी समर्पी. शांतीचे निमंत्रे मंत्रुनी विभूती, लाविली देहा प्रती सर्व अंगा, तेणे तळमळ हारपली व्यथा, गेली सर्व चिंता पुढीलाची, लिगाडाची मोठ बांधुनी टाकिली, वासना भाजली क्रोध अग्नी, एका जनार्दनी शांत झाला देह, कामनिक देव प्रगटला. अहम सोहम कोहम सर्व आटले,
दृश्य द्रष्टत्व सर्व फिटले, ऐसी कृपेची सावली, माझी जनार्दन माऊली. द्वैत अद्वैताचे जाळे, उगविले कृपाबळे, अवघे एक रूप झाले, दुजेपणाचे ठाव पुसिले. शरण एका जनार्दनी, एकपणे भरला अवनी. पाहा कैसी नवलाची ठेव, स्वयमेव देही देखिला देव. नाही जप तप अनुष्ठान, नाही केले इंद्रियांचे दमन. नाही दान धर्म व्रत तप, अवघा देही झालो निष्पाप. पाप पुण्याची नाही आटणी, चौदेहा सहित शरण एका जनार्दनी. त्रिभुवनीचा दीप प्रकाशू देखिला, हृदयस्थ पाहिला जनार्दन. दीपाची ती वाती, वातीचा प्रकाश, कळिकामय दीप देही दिसे. चिन्मय प्रकाश स्वयं आत्मज्योती, एका जनार्दनी भ्रांती निरसली. उदारपणे उदार सर्वज्ञ, श्री जनार्दन उभा असे. तयाचे चरणी घातली मिठी, झाली उठा उठी भेटी मज. अज्ञान हरविले ज्ञान प्रगटले, हृदयी बिंबले पूर्ण ब्रह्म. एका जनार्दनी नित्यता समाधी, वावग्या उपाधी तोडियेल्या. सोलिव ब्रह्मज्ञान सांगत जे गोष्टी, ते उघडनाचे दृष्टी संता संगे. गळा तुळसीहार मुद्रांचे शृंगार, नामाचा गजर टाळ घोळ. दिंडी गरुड टके मकरंद वैभव, हरुषेनाचे देव तया सुखी. एका जनार्दनी सुखाची मांदूस, जनार्दने समरस केले मज. माझे मी पण देहीच मुराले, प्रत्यक्ष देखिले परब्रह्म. परब्रह्म सुखाचा सोहळा, पाहिला से डोळा भरुनी या. ब्रह्मज्ञानाची ते उघडली पेटी, झालो असे पोटी शीतळ जाणा. एका जनार्दनी ज्ञानाचे ते ज्ञान, उघड समाधान झाले जीवा. दीपाचे ते तेज कळिके ग्रासिले, उदय अस्त ठेले प्रभेवीण. लोपलिसे प्रभा तेजाचे तेजस, झाली समरस दीप ज्योती. फुंकिल्या वाचुनी तेज ते निघाले, त्रिभुवनी प्रकाशिले नवल देख. एका जनार्दनी ज्योतीचा प्रकाश, झाला समरस देही देव. जेथे परा पश्यंतीची मावळली भाष, तो स्वयं प्रकाश दावी गुरु. तेने माझे मना झाले समाधान,
निरसला क्षीण जन्मोजन्मी उपाधी तुटली शांती हे भेटली सर्व तेथे आटली तळमळ एका जनार्दनी प्रेमाचे ते प्रेम दाविले सप्रेम हृदयात उद्गार विश्वाचा दीपकु तेजाचा प्रकाशु कृपेचा दावियेला हारपले विश्वंभरपणे दाविले जनार्दने स्वयमेव अकार उकार मकार शेवट घेतिलासे घोट परब्रह्मी एका जनार्दनी विदेह दाविला सबरा भरी दाटला हृदया माझी देहाची आशा टाकिली परती केलीसे आरती प्रपंचाची स्थूळ सूक्ष्म यांची रचूनी या होळी दावाग्नी पाजळी भक्ती मंत्री एका जनार्दनी देहासी मरण विदेही तो जाण जनार्दन फिरलो मी दश दिशा वायासो साहाव भरी नाही जाहले समाधान वाऊगा क्षीण जाहला पोटी उरला हेत पंढरीसी सुखरासी लाधली एका जनार्दनी सुखाचे भांडार जोडिले निर्धार न सरेची आणि कांची धरिता आस होतो नाश जीवित्वा म्हणून निर्धारिले मन धरिले ठाणे रामकृष्ण न धावे आता कोठे मन हृदय ध्यान धरिले ते एका जनार्दनी प्राण ठेविला जाण समूळ चरणी मागे बहुतांशी सांभाळिले ऐसे वरदान ऐकिले म्हणून धरिला लाहो मनीचा संदेहो टाकूनी अजामेळ पापराशी नेला निज सत्ते वैकुंठासी तारिले उदकी पाषाण ऐसे महिमान नामाचे एका जनार्दनी जाहलो दास नाही आस दुसऱ्याची उपाधीच्या नावे घाती येले शून्य आणि का दैन्यवाणे काय बोलू टाकून या संग धरिला देव आता तो उपाय दुजा नाही सर्व वैभव सत्ता जयाचे पदरी झालो अधिकारी आम्ही बळे एका जनार्दनी तोडीला संग झालो आम्ही निसंग हरिभजनी सकळ प्रपंचाचे भान ते तव मृग जळा समान जन्म मरणा परता त्रिगुणा ते नातळता प्रपंचाची अलिप्त युक्ती ऐसी आहे देह स्थिती
प्रपंची न दिसे भान एका शरण जनार्दन उघड दाखविले देवा नाही सेवा घेतली ऐसी प्रेमाची माऊली जगी व्यापक व्यापली नाही घालित भार काही आठव देही राम कृष्ण एका जनार्दनी शरण मन माझे नेले चोरून मनाचे माथा घातीला धोंडा वासना कापुनी केला लांडा जनी लांडा वनी लांडा वासना रांडा सांडियले वासना सांडूनी झालो सांड्या कामना कामिक म्हणती गांड्या कामना सांडे विषयीला ताडे एका जनार्दनी तयाची चाड मनाचे ते मन ठेविले चरणी कुरवंडी करुनी जनार्दनी ध्यानाचे ते ध्यान ठेविले चरणी कुरवंडी करुनी जनार्दनी ज्ञानाचे ते ज्ञान ठेविले चरणी कुरवंडी करुनी जनार्दनी शांतीची शांती ठेविली चरणी कुरवंडी करुनी जनार्दनी दयेची ते दया ठेविली चरणी कुरवंडी करुनी जनार्दनी उन्मनी समाधी ठेविली चरणी कुरवंडी करुनी जनार्दनी एका जनार्दनी देहाची कुरवंडी ओवाळूनी सांडी जनार्दनी एक भाव दुजान राहो मनी श्रीरंगा वाचुनी दुजे नाही मनासी ते छंद आदर आवड नामामृत चाड गोविंदाची एका जनार्दनी नाम वाचे गाऊ आणि कन ध्याऊ दुजे काही अवघे देवा तुझ समान मज नाही भिन्न भिन्न नाम वाचे सदा गाऊ आवडी ध्याऊ विठ्ठल वारंवार संत संग कीर्तन रंग उल्हास एका जनार्दनी सार विठ्ठल उच्चार करू आम्ही भुक्ती मुक्तीचे कारण नाही नाही आम्हा जाण एक गाऊ तुमचे नाम तेणे होय सर्व काम धरलिया मूळ सहज हाती लागे फळ बीजाची आवडी एका जनार्दनी गोडी लौकिका पुरता नोहे हा विभाग साधले अव्यंग सुख सार अविट विटेना बैसले वदनी नाम संजीवनी ध्यानी मनी बहुता काळाचे ठेवणे शिवाचे सनक सनंदाचे कुळदैवत एका जनार्दनी भाग्य ते चांगले म्हणून मुखी आले राम नाम वेदाचा वेदार्थ शास्त्राचा शास्त्रार्थ अमुचा परमार्थ वेगळाचे श्रुतीचे निजवाक्य पुराणीचे गुज
आमुचे आहे निज वेगळेची, तत्वांचे परमतत्व महत्वासी आले, आमुचे सोनुले नंदा घरी, एका जनार्दनी ब्रह्मांडाचा जीव, आमुचा वासुदेव विटेवरी, गाढवा सांगाती सुकाळ लाथांचा, श्रम जाणीवेचा वाया जाय, आम्हासी तो एक प्रेमाचे कारण, नामाचे चिंतन विठोबाच्या, एका जनार्दनी आवडी हे माझी, संत चरण पूजे सर्व काळ, दास्यत्वे चोखट रामनामे सोपी वाट, करिता लाधले चरण, मना जाहले समाधान, होतो जन्मोजन्मी तापलो, तुमचे दर्शने निवांत ठेलो, शरण एका जनार्दनी, जनार्दन एकपणी, रामकृष्ण नाम कथा करू कीर्तन, हाची आम्हा मंत्र सोपा दिसे सर्वत्र, संतांचे संगती मुखी नामामृत तृप्ती, बसो कीर्तनी सदा माझी मती गोविंदा, जनार्दनाचा एका म्हणे माझी किव भाका, चरणाची सेवा आवडी करीन, काया वाचा मन धरुनी जीवी, या परते साधन न करी तुझी आण, हाची परिपूर्ण नेम माझा, एका जनार्दनी एकत्वे पाहीन, हृदयी ध्यायीन जनार्दन, मागे बहुतानी मानिला विश्वास, म्हणून मी दास सत्य जाहलो, काया वाचा मन विकिले चरणी, राहिलो धरुनी कंठी नाम, एका जनार्दनी नामाचा प्रताप, भक्ता आपोआप तरताती, वाया वीण करू नये बोभाट, सापडली वाट सरळ आम्हा, आता नाही भय तत्वता, ठेविला माथा चरणावरी, धरिल्या जन्माचे सार्थक, निवारला थोर धाक, गेला मागील तो क्षीण, तुमचे दर्शन होताची पूर्णपणे, पूर्ण जाहलो एका जनार्दनी धालो, अवघा व्यापक दाविला माझा संदेह फिटला, मन होते गुंडाळले, आपुले चरणी पैठेविले, केले देहाचे सार्थक, तुटला जन्म मरण धाक, नाही पाहावया दृष्टी, अवघा जनार्दन सृष्टी, कार्य कारण हारपले, द्वैत अवघे निरसले, उडाले वैरियाचे ठाणे, आता एकची झाले कपणे,
दुजाहीत हारपला एका जनार्दनी एकला. सखिये अनुतापे वैराग्य तापे अतिसंतप्त. नयनी अश्रू अंगी स्वेद रोमांच जीवी जीव मूर्छितवो. माझे मज माझे गुरुकृपा मनते झाले उन्मनवो. देही देह कैसा विदेह झाले क्रिया चैतन्य घनवो. माझे मी पण पाहता चित्ती चित्त अचिंतवो. वृत्ती निवृत्ती तेथे चिद्रूप झाली परमानंदे तृप्तवो. एका जनार्दनी एकत्वे जनवन समसमान एक. एकपणे परिपूर्ण झाला त्रैलोक्य आनंद घनवो. असोनी देही आम्ही विदेही भाई नातळो कर्म अकर्माचे ठाई. माझे नवल म्याच पाहिले डोळा शब्द निशब्द राहिलो वेगळा. काय सांगू नवलाची कहाणी पाहते पाहणे बुडाले दोन्ही. न पाहावे न देखवे नायकवे कानी. काया वाचा मने शरण एका जनार्दनी. झाली गेली तुटली खुंटली हाव पाहता पाहणे एकची. जाहला देव जंगम स्थावर अचळ चळाचळ. अवघा व्यापुनी राहिला अकळ. नकळे लाघव खेळ खेळे करुणादानी. काया वाचा मने शरण एका जनार्दनी. देव पाहता मज माझी भेटला संदेह फिटला सर्व माझा. माझा मीच देव माझा मीच देव सांगितला भाव श्री गुरुने. एका जनार्दनी पाहिला से देव फिटला संदेह आता माझा. पाहावया गेलो देव तो मीची स्वयमेव. आता पाहणेची नाही देव भरला हृदयी. पाहता पाहता खुंटले देव पण मज माझी आटले. परतले दृष्टीचे देखणे अवघा देव ध्याने मने. एका जनार्दनी देव नुरेरिता कोठे ठाव. काया वाचा मने कृपाळू दिनाकारणे. ऐसा समर्थ तो कोण माझ्या जनार्दना वाचून. माझे मज दाखविले उघड वाचे बोलविले जनी जनार्दन. एका तयासी शरण सर्व देवांचा हा देव. उभा रावो विटेवरी त्याचे ठाई भाव माझा. नदीसे दुजा पालटू वारंवार ठेवीन डोई. उगेच पायी सर्वदा न मागे भुक्ती आणि मुक्ती. संत संगती मज गोड त्याचे वेड माझे मनी. शरण एका जनार्दनी. आजी देखिली पाऊले तेणे डोळे धन्य झाले.
मागील क्षीण भारू पाहता न दिसे निर्धारू जन्माचे ते फळ आजी जाहले सुफळ एका जनार्दनी डोळा विठ्ठल देखिला सावळा सायासाचे बळ ते आजी जाहले अनुकूळ धन्य जाहले देवा देखिले हृदयी एका जनार्दनी संशय फिटला देव तो देखिला चतुर्भुज मज करू दिली नाही सेवा दाविले देवा देहीच जगव्यापक जनार्दन सदावसे परिपूर्ण भिन्न भिन्न नाही मनी भरलासे जनीवनी एका जनार्दनी शरण सर्वाठाई व्यापक जाण मानसीच ध्यान मानसीच स्नान मानसीच अर्चन करू आम्ही न करू साधन लौकिका पुरते न पूजू दैवते आनवाया मानसीच तप मानसीच जप मानसी पुण्य पाप नाही आम्हा मानसी तीर्थयात्रा मानसी अनुष्ठान मानसी धरू ध्यान जनार्दन एका जनार्दनी मानसी समाधी सहजतेने उपाधी निरसली मानसीच अर्थ मानसीच स्वार्थ मानसी परमार्थ दृढ असे मानसीच देव मानसीच भक्त मानसीच अव्यक्त दिसतसे मानसीच संध्या मानसी मार्जन मानसी ब्रह्मयज्ञ केला आम्ही मानसी आसन मानसी जनार्दन एका जनार्दनी शरण मानसीच बहुत पुराणे बहुत मतांतरे तयांच्या आदरे बोल नोहे शाब्दिक संवाद नोहे हा विवाद सबाह्य परमानंद हृदया माझी नोहे हे कवित्व प्रेम रस काढा भवरोग पीडा दुरी होय नोहे हे कामनिक आहे पै निष्कामनिक स्मरता नासे दुःख जन्मांतरीचे एका जनार्दनी माझा तो निर्धार आणिक विचार दुजा नाही जो काळाशी शासन करता तोची आमुचा माता पिता ऐसा उदार जगदानी जनार्दन त्रिभुवनी आघात घात निवारी कृपा दृष्टी छाया करी जनतोची जनार्दन एका जनार्दनी भजन आम्हा काळाचे भयते काय जनार्दन बाप माय पाजी प्रेमाचा तो पान्हा नये मना आन दुजे दिशा द्रुम भरला पाही जनार्दन सर्वा ठाई एका जनार्दनी ध्यात जनार्दन तो ध्याना आत स्वर्ग मृत्यू पाताळ सर्वावरी सत्ता नाही पराधीनता
जिणे आमुचे नाही त्या यमाचे यातनेचे भय पाणी सदा वाहे आमुचे घरी नाही जरा मरण व्याधीचा तो धाक सुखरूप देख सदा असो एका जनार्दनी नामाच्या परिपाठी सुख दुःख गोष्टी स्वप्नी नाही जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले मग या विठ्ठले कृपा केली जन्मोनी संसारी झालो याचा दास माझा तो विश्वास पांडुरंगी भ्रमर सुवासी मधावरी माशी तैसे या देवासी मन माझे आणि का देवासी नेघे माझे चित्त गोड गाता गीत विठोबाचे एका जनार्दनी मज तेथे न्यावे हाडसोनी द्यावे संतापाशी आगाध तुझी लीला आकळ कैसे निकळे ब्रह्मा मुंगी धरुणी तुझे स्वरूप सावळे तुझ कैसे भजावे आपणा काय देखावे तुझ पासी राहुनी तुझला कैसे सेवावे अगा देव तू आम्हा म्हणसी मानवी हेम अलंकार वेगळे निवडावे केवी एका जनार्दनी सबाभ्यंतरी नांदे मिथ्या स्वप्न जात जेवी जायते बोधे नवविधा भक्ती नव आचरते त्याची नाम कीर्ती सांगू आता एक एक नाम घेता प्रातकाळी पापा होय होळी क्षण मात्रे श्रवणे परीक्षिते तरला भूपती 7 दिवसा मुक्ती झाली तया महाभागवत करुणी श्रवण सर्वांगाचे कान केले तेणे श्री शुकापण करुणी कीर्तन उद्धरिला जाण परीक्षिती हरिनाम घोष गरजे तो प्रल्हाद स्वानंदे प्रबोध झाला त्यासी स्तंभी अवतार हरी प्रगटला दैत्य विदारिला तया लागी पायाचा महिमा स्वय जाणे रमा प्रिय पुरुषोत्तमा झाली तेणे हरिपदांबुज सुकुमार कोवळे तेथे कर कमळे अखंडित गायीची या मागे श्रीकृष्ण पाऊले अक्रूरे घातले दंडवत करुणे वंदन घाली लोटांगण स्वानंदे निमग्न झाला तेणे दास्यत्व मारुती अर्चे देह स्थिती सीता शुद्धी कीर्ती केली तेणे सेव्य सेवक भाव जाणे तो मारुती स्वामी सीतापती संतोषला सख्यत्व स्वजाती सोयरा श्रीपती सर्व भावे प्रीती अर्जुनासी उपदेशिले गीता सुखी केले पार्था जन्म मरण वार्ता खुंटविली आत्मनिवेदन करुनिया बळी जाला वनमाळी द्वारपाळ औट पाऊल भूमी घेऊनी दान याचक आपण स्वय झाला नवविधा भक्ती नवजणे केली पूर्ण प्राप्ती झाली तया लागी एका जनार्दनी आत्मनिवेदन भक्ती तुझे पण उरले नाही हरिकथा श्रवण
परीक्षिते सुजान ऐकता आपण अंगे होय होय न होय ऐसा संशय नाही पूर्णत्व राहिले गेले देह ज्याचा तो नेणे देहीच विदेही होये श्रवण समाधी निचनवा आनंद ब्रह्माहमस्मिन साहिरया नवविधा भक्ती नवविधा व्यक्ती अवघिया एकची प्राप्ती एका जनार्दनी अखंडता मुक्तीची फिटे भ्रांतिरया हरीच्या कीर्तने शुक आणि नारद छेदिती अभिमानाचा कंदू गाता पै नाचता अखंड पै उल्हास कीर्तनी प्रेमाल्हादू हरिनाम गजर स्वानंदे हुंबरे जिंतीला मायेचा बाधू श्रोता वक्ता सोये सुखरूप झाला ओसंडला ब्रह्मानंदोरया हरीचे निस्मरणे द्वंद्व दुःख नाही हे भक्ती प्रल्हादा ठाई कृतांत कोपलिया रोमही वक्र नोहे मनी निर्भयता निज देही अग्निविष आप निदित्या संताप न तुटे शस्त्राचे घाई स्मरणाचे निबळे परिपूर्ण झाला देह विदेह दोन्ही नाही रया चरणामृत गोड मायेसी उठी चाड लाहे लाहे झाली रमा चरणद्वय भजता मुकली द्वंद्व भावा म्हणून पडी पुरुषोत्तमा हरिपदा लागली शिळा उद्धरली अगाध चरण महिमा चरणी विनटोनी हरिपदा पावली परिचरण न सोडी रया शिव शिव यजिजे हे वेदांचे वचन पृथुराया बाणले पूर्ण पूज्य पूजक भाव सांडोनी सद्भावे करी पूजन देवी देव दाटला भक्त प्रेमे आटला मुख्य हे पूजेचे विधान त्रिगुण त्रिपुटी छेदुनिया पूजे माझी समाधान रया हरिचरण रज रेणू वंदुनिया पावन झाला अक्रूर पावनपणे प्रेमे ओसंडे तेने वंदिश्वान सुकर वृक्षवल्ली तृणा घाली लोटांगण सद्भावे पूजी गौखूर दंडाची परी लोटांगण घाली हरिस्वरूप चराचर रया जीव जाऊ जीणे परिवचन नुलंघने सेवेचा मुख्य हा हेतू या सेवा विनटोनी सर्वस्वे भजोनी दास्य उद्भट हनुमंतू शस्त्राचे निबळे न तुटे न बुडे न जळे देही असोनी देहाती तू जन्म मरण होळी कासे भासे बळी भजने मुक्त कपिनाथुरया
सख्यत्वे परपार पावला अर्जुन, त्यासी न पुसत दे ब्रह्मज्ञान. स्वर्गाची खणखण बाणाची सणसण, उपदेशातेचे स्थान. युद्धाची संधी लाविली समाधी, कल्पांती न मोडे जाण. निज सख्य दोघा आलिंगन पडिले, भिन्नपणे अभिन्न रया. बळीची दान दीक्षा कैसी जीवे देऊनी, सर्वस्वेसी निज बळे बांधी देवासी. अनंत परंपार त्रिविक्रम सधर, आकळेला ऋषिकेशी. हृदयचा हृदयस्थ आकळिता तव, देवची होय सर्वस्वेसी. या परी सर्वच देवासी अर्पुनी, घरी दारी नांदे देवी शिरया. भक्ती हे अखंड अधिकाराचे तोंड, खंडोनी केले नवखंड. एक एका खंडे एक एक तरला, बोलणे हे वितंड. अखंडता जव साधिली नाही, तव मुक्त म्हणणे हे पाषांड. बद्धता मुक्तता दोन्ही नाही ब्रह्मत्व, नुरे ब्रह्मांड रया. सहज स्वरूप स्थिती तया नाव भक्ती, नवविधा भक्ती भासती. ऐसी भक्ती प्रति अंगे राबे मुक्ती, दास्य करी अहोराती. दासिस्यानुसरणे हे तवला जिरवाणे, मूर्खते मुक्ती मागती. एका जनार्दनी एक विधा भक्ती, ते चारी मुक्ती मुक्त होती रया. मूळची एक सांगतो खुण, एक आधी मग दोन. तया पासाव चार तीन, व्यापिले पाचे परिपूर्ण. ते भरुनी असे उरले, सर्वा ठाई व्यापिले. जळी स्थळी सर्व भरले, शेखी पाहता नाही उरले. निवृत्ती ज्ञान देव सोपान, हेची जाणती प्रेम कुण. समाधी पावले समाधान, नाही उरले भिन्ना भिन्न. शरण एका जनार्दनी, खुण बाणली निज मनी. व्यापक दिसे तिही त्रिभुवनी, गेला देह भाव विसरूनी. एक एक म्हणते सकळ लोक, पाहता एका एक हरपले. एका विण एक गणित नाही देख, ते नित्य ओळख निजी आत्मीया रे. त्वं पद तत्पद असी पद नाही, ठाईच्या ठाई निवोनी पाही. सच्चिदानंद तिन्ही नाम माया, सूक्ष्म कारण तेथे भूलू नको वाया. अहम ते मी पण, सोहम ते तू पण. अहम सोहम सांडूनी पाहि निज कानन. एका जनार्दनी सांडी एक पण, सहज चैतन्य तेथे नाही जन्म मरण. लक्ष गावे तरणी, पृथ्वी व्यापी निज किरणी. तो साक्षी अलिप्तपणी,
जेथेच्या तेथे तैसा आत्मा देही, म्हणती त्याचे ज्ञान नाही, तो व्यापुनी सर्वा ठाई, साक्षत्वे असे सद्गुरुमुखीचा विचार, जयासी झाला साक्षात्कार, उदेला ज्ञान भास्कर, अज्ञान तिमिरी, हिरवा पिवळा संगे रंग झाला निळा, स्फटिकया वेगळा आत्मा तैसा, तैसी ज्ञान किल्ली, जयाची हाता आली, तयाने उगविली अज्ञान कुलुपे, एका जनार्दनाचा रंक, त्याचे बोधे कळला विवेक, पूर्ण बोधाचा अर्क उदया आला, परेहुनी कैसे पश्यन्ति ओळले, मध्यमी घणावले सोहम बीज, वैखर्येसी कैसे प्रगट पैजाले, नवचेते बोल एकविध, साक्षात्कारे कैसे निज ध्यासा आले, मननासी फावले श्रवणद्वारे, सुखासुख तेथे झालीसे आठणी, एका जनार्दनी निज मुद्रा, स्वयं प्रकाशा माझी केले असे स्नान, द्वैतार्थ त्यागून निर्मळ जाहलो, सुविद्येचे वस्त्र गुंडोनी बैसलो, भूत दयाल्यालो विभूती अंगी, 24 परते एक ओळखिले, तेची उच्चारिले मुळारंभी, आकार हार पला उकार विसरला, मकारातीत केला प्रणवतो, अहम कर्म सर्व सांडिल्या चेष्टा, तोची आपोहिष्ठा केले कर्म, संसारासी तीन उंजळी घातले पाणी, आत्मत्वाला गुणी अर्घ्य दिले, सोहम तो गायत्री जपतो अखंड, बुद्धिज्ञान प्रचंड सर्व काळ, एका भावे नमन भूता एकपणी, एका जनार्दनी संध्या जाहली, अविवेके देखा नवल केले, अभिमाने कैसे लग्न लाविले, गुणाची नोवरी अवगुणाचा नोवरा, सख्या सहोदरा लग्न केले, पाचे सुरवाडी सासुरवाडी, अकल्पाचे शेजे निजली, संग संगे विण संतती जाहली, आब्रह्म कैसी तात्काळ व्याली, गुणाचे निबळे वर्षोनी पोटे, घरोघरी भेटी नेत असे, सत्कर्म विवेकू पोटासी आला, तेणे जागविला पुलाव्याला, उठून यावरू संतती खाये, नोवरी सहित गेली माये, पितामहाचा पिता सुभानु तेजे, एका जनार्दनी न दिसे दुजे, निरासियावरू आप रूपे, नुपजता लग्न लाविले बापे, निरासियावरू निरासी गमला केला संसारो,
निरासियावरू साजिरा कैसा, अंगीचिया तेजे आरसा जैसा. निरासिया जोवरी आस, संकल्पासी जो तोडितो पाश. आस निरास झाली पाही, एका जनार्दनी संलग्न पायी. एक माझी माता दोघे जण पिता, मज तीन कांता दोघे सुत. वेद जाणा बंधू दशक बहिणी, कन्या झाल्या तिन्ही माझी पोटी. बंधू बहिणी संलग्न ते लाविले, विपरीत झाले सांगवेना. एका जनार्दनी सांगत ते गुढ, नाही तरी मूढ होनी राही. विपरीत अर्थ ऐकता कानी, पुरुष गाभणा स्त्रीचे निचिंतनी. नवलगे माय नवलगे माय, तीन पोरे व्याला सांगू काय. एक ब्रह्मचारी कळी लावा मोठा, 60 पोरे व्याला पहा चोहता. एक मेले गर्भे असता गे माय, 12 वर्षे लपले सांगू मी काय. एका जनार्दनी उघडली दृष्टी, अर्थ पाहता सुख होय पोटी. विटाळे विण पोटा आला, अवघा संसार मेंढा केला. लग्न लागता आला पोटा, मग सोडिले अंतर पाटा. ओंकारेसी बुडाली घडी, लग्न लाविले औटावे घडी. एका जनार्दनी लग्न समरसे, पाहू गेलिया त्या लाविले पिसे. बोलू नये ते आले बोला, आमुचा बाप गरवार झाला. नवलही ऐकिले ऐकाजी तुम्ही चोज, ऐकू जाता तोची नाचे भोजे. प्रौढ झाली आमुची आई, बापासी नावे त्या ठेविली पाही. लेकीने बापासी केले सावेव, एका जनार्दनी पहा नवलाव. अवघ्या संसाराचा कळस झाला, आमुलाची कैसा पोटाला. पाठी बैसला तोची पोटी, उघड्या दिठी देखतसे. आमोल्याचे कुळ न सांगवे तोंडे, सोय धरी तरी सखी भावंडे. पाठी पोटी बैसला पाठी, सोयरीक गोष्टी एका जनार्दनी. बोलणे बोलता हेची दुर्घट, नृपजत लेकासी लाविला पाट. बोलू नये याचे सत्ते घेणे, मौनाची राहणेची शहाणपण. तेथील संतती म्हणाल पवित्र, न म्हणता तरी घात कुळ गोत्र. काही एक वेद बोलू गेला बोली, सवंढाई चिरुनी तीन कांडे गेली. श्लाघोनी भक्ती बोलू गेली तोंडे, बोल बोले तव नवखंडे. लढीवाळ भक्त बोलोनी हासे, बोल बोले तव लाविले पिसे. बोलावला येतो चढला अभिमाना, बोल बोले तव दवडिले राना. एका जनार्दनी मौनाची घोटी, एकपणे तेही घातले पोटी.
बाप तोची माय होऊन आला पोटी, जातक वर्णिता गुंती पडली भेटी. बाप की माय म्हणावा पुत्र, भुललिया श्रुती करिता वृत्तांत. मी बापा पोटी की बापू माझ्या पोटी, वर्णिता ज्योतिषी विसरले त्रिपुटी. एका जनार्दनी जातक मौनी, जन्मनाम ठेविले निशब्द देऊनी. एकाची दिठी एकाचे डोळे, एक चाले कैसे एकाची खोळे. सवायाभ्यंतरे सारिखा चांग, दोघे मिळून या एकचे अंग. या परी रिघाले अभिन्न अंगी, दोघे सामावले अंगीच्या अंगी. ऐसे लेकीने बापाशी बांधिले कांकण, एका जनार्दनी केले पाणी ग्रहण. माये आधी लेक जन्मले, दोघीच्या लग्नाची आयती केली. कोण नोवरा कोण नोवरी, अर्थ पाहता न कळे निर्धारी. बापा आधी लेक जन्मला, लग्नाचा सोहळा बापाचा केला. वरात निघाली नोवरा नोवरी, एका जनार्दनी झाली नवलपरी. अंगुलीवरी अंगुली, खेळतसे तानुली. पडली तिची सावली, भिन्न माध्यानी. दिवसांचे पाहणे, पाहता दिसेना जिरवाणे. खेळ मांडीला विंदाने, नवल ऐका. 12-16 घागरी, पाणी नाही थेंबवरी. नाहयासी बैसली नारी, मुक्त केशे. घरधने उभा ठेला, तेणे रांजण उचलीला. जाऊनी समुद्री बुडाला, नवल ऐका. नाहता नारी उठली, परपुरुषा भेटली. आनंदाने बैसली निजस्थानी. काळे निळे नेसली, जाऊन दारवंटा बैसली. एका जनार्दनी देखिली, नवल ऐका. जगामध्ये काय हालत, ते दृष्टीसी नाही भरत. अचळ असो निचळत, चंचळ म्हणता हे मुठी. कैसे बोटाने दाखवू तुला, सावध होई गुरुच्या मुला. हा शब्द असोस वेगळा, अर्थ जाणे सहस्रात विरळा. काही नसोनी ते दिसत, नाही म्हणता सत्य भासत. आकारी आकार लपत, वावगे जाणत्यासी भासत. अहम सोहम कोहम लपाला, उघड दृष्टी रूपा आला. जगी व्यापक नसोनी व्यापला, एका जनार्दनी गुरुपुत्र भला. चक्षुदर्पणी जग हे पहा, जग जीवनी मुरुनी रहा. तुर्या कालिंदी तीर्थी नाहा, पाप पुण्याचे तिळांजुळी वाहा. डोळ्यानो सत्य ही गुरुची खूण, आपुले स्वरूप घ्या ओळखून. तिन्ही अवस्था सांडून मागे,
अर्धा चंद्राच्या चांदण्यात वागे, चांदणी ग्रासूनी त्या ठाई जागे, गडवून मनी झड करी वेगे, एवढे ब्रह्मांड फळच्या देठी, ते आटले देखण्यांचे पोटी, त्यासी पाहता पाठीना पोटी, मिठूपणाची पडली तुटी, चहू शून्याचा निरसी जेणे, शून्य नाही ते शून्यपणे, शून्यातीतची स्वयंभ होणे, शून्य गाळूनी निशून्यपणे, 4 6 10 12 16 ह्या तो आटल्या देखण्याच्या कळा, कळातीत स्वयंभ निराळा, एका जनार्दनी सर्वांग डोळा, नाभिस्थानी ठेवा हृदय कमळी पहावा, द्विदळी अनुभवा एक भाव, अर्धमात्रा बिंदू पाहता प्रकार, होनी साचार सुखी राहे, प्रणव ओंकारू विचार करिता, बिंदूची तत्वता सर्वगत, कुंडलिनी गती सहज राहे, सहस्रदळी पाहे आत्मरूप, भिन्ना भिन्न नाही अवघेची स्वरूप, पाहता निज रूप रूप होय, तेथे कैचा विचारू कैचा पा अनाचारू, एका जनार्दनी साचारू सर्वा घटी, शुद्ध ब्रह्मज्ञानाचा धडा, पंचभूतांचा खचला खडा, देह चतुष्टय कुशीला वाडा, धन्य धडपुडा आत्मा मी, शुद्ध ब्रह्मज्ञानाचा मार्ग, मृत्यू पातला सरले सर्ग, पिंड ब्रह्मांडाचे दुर्ग, विरोनी सर्व आत्मा मी, ओम नमोजी जगद्गुरु, सर्वाभूती साक्षात्कारू, ब्रह्मा विष्णू महेश्वरू, ओंकार तो ओळखिजे, अनंत ब्रह्मांडाचा टिळा, लावूनी बैसे ब्रह्म कपोला, त्यातही वळी तरंग जळा, वरी तेवी ब्रह्मांड, आयशा अनंत विभूती, दिगंबर अंगी चर्चिती, घडीने घडी लेप देती, उसोनी जाती क्षण क्षणा, तैसे नव इंद्रियास बाह्य, ब्रह्म कोंदले अनुभव पाही, घट जळी बुडोनी राही, ऐसा आहे दृष्टांत, गगन ग्रासोनी अपार, तैसा मी आहे सर्वेश्वर, अनंत ब्रह्मांडी अवतार, तरंग फिरे मजवरी, तुम्हा आम्हा मध्ये जे अवकाश, ते सबाह्य ब्रह्म सावकाश, अनंत ब्रह्मांडे फुटती तयास, निराभास निर्गुण, हे ब्रह्म हे माया, का बोट लावून दाखवू शिष्यराया, आधारापासून सहस्रदळ काया, बुडे ठाया ते ब्रह्म, ब्रह्म म्हणजे आकाश, की ब्रह्म म्हणजे महदाकाश, की ब्रह्म म्हणजे निर्गुण निराभास,
आदि अवकाश ते ब्रह्म, ब्रह्म म्हणजे ते पोकळ, की ब्रह्म म्हणजे आकाशाहुनी पातळ, की ब्रह्म म्हणजे शून्य सकळ, मिथ्या मूळ ते ब्रह्म. सुहम नाद सर्वासी, विश्वनाथ विश्वासी, अमृत फळ अंबियासी, 184 लोंबते, तैसे जनफळ जनार्दनी लोंबे, सोहम देठ दोहीकडे झोंबे, फळ दे वृक्ष लोंबे, अद्वैत बिंबले एका जनार्दनी. स्वामी सेवका अबोला, ऐसा जन्मची अवघा गेला, जन्मवरी जुने भाते, साधन शिवूने दिहाते, काम करून दिहाती, उसंत नाही अहोराती, श्रद्धेविना अचाट सांगे, ढळो नेदी पुढे मागे, न गणी दिवस मास वरुषी, मागो जाता वहीच कुशी, चावा चावी करून दी, सगळे गिळवी त्रिशुद्धी, जो का ग्लानी साधन मागे, तेची बंधन त्यासी लागे, जो सेवा करी नेटका, त्यासी करुणी सांडी सुडका, झोप लागो निधी काही, निजे निज निजवी पाही, एका जनार्दनी निज सेवा, जीवे उरुने दी जीवा. गो गोरसातीत स्वानंद साखरेसी, प्रेमे पेहे पाजिन सख्या सोयऱ्यासी, घे घे बाळा घोट एक, झणी पायरव होईल कुशली पडे तर्क, दृश्य न दिसे ते काळी अवघे लावी होटी, सद्युक्तीचे शिंपीवरी गिळी तैसे घोटी, अंतरतृप्त झाले सबाह्य कोंदले, निज गोडीये गोडपणे तन्मय झाले, सद्गुरु माऊली पेहे पाची अंगी भरला योग, तेणे देह बुद्धी समूळ केला त्याग, पंचभूतांचे अंगुले सुवर्ण हारपले, माझे माझे म्हणत होते त्या गुणा विसरले, आरतीची हारली भूक झाले सुख, निजानंदी पालखे पहुडले स्वात्मसुख, पेहे पाजायाचे मीस देतसे पुष्टी तुष्टी, एका सामावला जनार्दना पोटी, नयन तान्हेले पाजावे काही, मनाखत झाले फाडू कवणे ठाई, ऐसा कोणीही वैद्य मिळता का पुरता, सुखरूप काढी मनाची का व्यथा, डोळ्याची बाहुली पाहता झडपली, तिसी रक्षा भली केवी करू, निढळीची अक्षरे चुकली काना मात्रे, शुद्ध लिहावे कैसे लिहिणारे, जीवीची या डोळा पडळ आले, अंजन सुदले केवी जाय, एका जनार्दनी जाणे हातवटी, पुण्य घेऊनी कोणी करा भेटी, धरा अधर झाले ओटंगणे काही, जळे मळे ते घ्यावे कवणे ठाई, ऐसा कोणीही गुणिया मिळो का निरुता,
भूते धरे धरिया पुलिया सत्ता अग्निही वेला तापावे कोठे पवना प्राणू नाही कवना लावी वाटे गगन हारपले पाहावे कवणे ठाई मनमुळी लागले शांती कते पाही स्वादे जेवणार गिळीला पैजाणा चवी सांगावया सांगतेस कवना एका जनार्दनी जाणे एक खुणी त्यासी भेटी कोणी घ्या एकपणी संत आले वरले दिंडी हाती खुरक्या काखेत मुंडी पंढरपुरी पडली होड मुटक्या परिस धांगड गोड आली वैष्णवांची मांदी मेले डुकर बांधले खांदी एका जनार्दनी अर्थ उलटा जो जाणे तो गुरुचा बेटा हे सहजची थोरावले पृथ्वी आपतेज झाले वायू आकाश संचले आनंदले सकळही ते मोहरी एवढे चक्र गगनिहा निर्धार याचा पाहे पा विचार चैतन्या माझी तेथे वेदासी बोबडी अनुभवी पैलथडी एका जनार्दनी गोडी नित्य घेतसे आता आम्ही सहजची थोर ब्रह्मा विष्णू महेश्वर परब्रह्म स्वये ओंकार परात्पर जगदात्मा आम्ही सहजची स्वतः सिद्ध जागृती सुषुप्ती साध्य तुर्यात्री साक्षिणी बोध अति अगाध उन्मनी ते उन्मनी परात्पर निर्गुण हो निराकार तुर्यातीचा आकार एका जनार्दनी सगुणाकार देह झाला उन्मनीचा हे लावा तुर्यात्री नयनी दावावा त्रिगुण तुर्या साठवावा ते कारण उन्मनी हाती देऊनी बावन कस भूमंडळी फिरवावी भल त्यास नाही लांछन हिन कसास बाळकास तेवी ते एका जनार्दनी हा बोध उघड बोलिलो सुबोध अनुभवनी हा बोध संत चरण धरावे रात्रंदिवस जप होती 60 घटिका संख्या त्याची ऐका निरनिराळी 1.5 घटिका पळे 10 निमिष 2 प्रथम ते स्थान आधार चक्र 16.5 घटिका 10 पळे लेखा निमिषे 3 देखा स्वाधिष्ठानी 10 पळे देखा घटिका 16.5 सती मणिपूर गणती निमिष 4 आणिक घटी पळे ती तुकीची पाही अनुहत ठाई निमिष 5 पावणे 3 घटिका 10 पळे जाणा विशुद्धीची गणना निमिष 1 अग्निचक्रावर पावणे 3 घटिका 1.5 पळ देखा निमिष 1
फळ 8 घटिका अडीचाची गणती, निमिष 14 असती सहस्रदळी, 600 ते सहस्र 21 होती, जनार्दन प्राप्ती एका उपाये. 1 5 3 नवांचे शेवटी, 18 हिमपुटी जयासाठी, 7 13 14 घोकिता श्रमले, 25 शिनले परोपरी, 33 आटणी 40 दाटणी, एकूण 50ची कहाणी काय तेथे, एका जनार्दनी एकपणे एक, 52चा तर्क न चालेची. 1 2 3 विचार करती, परी न कळे गती, त्रिवर्गाते त्रिरूप सर्व हा मायेचा पसर, त्रिवर्ग साचार भरले जग, त्रिगुणात्मक देह त्रिगुण भार आहे, त्रिमूर्ती सर्व होय कार्य करता, एका जनार्दनी त्रिगुणा वेगळा आहे तो निराळा विटेवरी. 4 देह 4 अवस्था समाधी, कासया उपाधी करिसी बापा, 4 वेद जाण 4 युगे प्रमाण, 5वे विवरण न करी बापा, जनार्दनाचा एका चतुर्थ शोधोनी, 5वे ते स्थानी लीन झाला. पंचक पंचकाचा पसारा 5चा, खेळ बहुरूपिया 5 पासोनी, पृथ्वी आप तेज वायू आकाश जाण, पंचक प्राण मन 5 माझी, इंद्रिय पंचक ज्ञान ते पंचक, कर्म ते पंचक जाणे बापा, धर्म तो पंचक, स्नान ते पंचक, ध्यान ते पंचक जाणे बापा, एका जनार्दनी पंचका वेगळा, पाही उघडा डोळा विटेवरी. 6 ते भागले वेवादती सदा, 6ची आपदा होती जगी, 6ची संगती घडतसे कर्म, 6 तो अधर्म करिता ती, 6ची संगती नोहे योग प्राप्ती, होतसे फजिती 6 योगी, एका जनार्दनी 6च्या वेगळा, 7वा 8 मज वेळोवेळा. 7वा तो सर्वा ठाई वसे, शंकराधिक ध्याती तया अपेक्षा, तो 7वा हृदयी 8वा, 8विता तुटे जन्म मरण ठेवा, 7वा हृदयी घ्यावा, जनिवनी पाहावा, पाहुनिया ध्यावा मना माझी, एका जनार्दनी 7वा वसे मनी, धन्य तो जनी पुरुष जाणा. 8वा वेळोवेळ 8वा, श्रीकृष्ण 8वा वेळोवेळा, वेळोवेळा कली माझी सोपे 8वा आठवण, पावन तो जन्म 8व्याने, 8व्याने 8वा नामे तरी पांडवा सहाकारी, दुराचारी आमारी 8वा तो, 8वा तो, एका जनार्दनी 8व्याची आठवण, हृदयी साठवण करावी गी, करावी गी.
नववा बैसे स्थिर रूप तया नाम बौद्ध रूप संततया दारी तिष्ठताती निरंतरी कुंडलिकासाठी उभा धन्य धन्य विठ्ठल शोभा शोभे चंद्र भागातीर गरुड हनुमंत समोर ऐसा विठ्ठल मनी ध्याऊ एका जनार्दनी त्याला पाहू तुमचे गुज तुम्हा बोले आमुचे त्यात काय गेले वरले आळीस नवल देखिले एका पुरुषाने कुत्रे खादले नवल मोठे जाणार कान्होबा नवल मोठे जाणार तुमच्या तुम्ही जाणा पुणा ओस गावचा एक मारुती त्याचा बाप चोरी करी दिवस राती त्यासी 55 सांगाती गावाच्या कुळ करण्याची फजिती गंगे आला महापूर वाहून गेले तेथे अंबर चंद्र सूर्य दारोदार हिंडो लागली 5 पोरे त्याला साक्षी एक जावई सासूबाई देती ग्वाही लेकामुची ढाल गज पाही एका शरण जनार्दन पायी रात्री माझी स्वप्न देखिले परपुरुषाचे घर पळाले तेथे नागवे आडवे आले तिने उघड्यासी गिळिले नवल माझे तुम्ही पाहा उगवे नुगवता उगेच राहा माझ्या नवलाची परी खाली कुंभार वरते चाक फेरी लक्ष लागे तोची येईना हरी ऐशी नवलाचे कोण परी नवल पाहून बहु भ्याली या जगामधी नाही आले ते स्वदेहासी मुकले ऐशा परी नर नारी ठकले या नवलासी गिळून एक राहिला जनार्दन एका जनार्दनी शरण तो नवली नाही भिन्न नका धरू धरू अनुमान आले मुसळासी कान जाती याची पाळी करी रुदन विधियले मन चाटुवाचे अर्थ करा माझे भाई नका हिंडू दिशा दाही उठिला रागाऊनी पाटा येऊनी बैसला दारवंटा मोडीला काथवटीचा थाटा वरवंटा नाचतसे चूल धावूनी आली बाहेरी रागावली घारीवरी शिंके करी मारा मारी घरकुलासी भेड सावी घर झाले जुनाट वाऊगे पाया निघाला लाग वेगे भिंत उडाली सवेगे कोणी कोणा आवरीना एका जनार्दनी म्हणे नकळे वेदांतिया बोलणे मतवादियांचे ठाणे सहज गेले उठोनी कान्होबा नवल सांगतो गोष्टी एक वृक्ष दृष्टी देखिला तयावरी सृष्टी कोडे रे कोडे कान्होबा तुझे कोडे
जाणती जाणती अर्थ पाहता उघडे. वृक्षाग्री नाही मूळवर, शेंडा नाही सरळ. 52 शाखा पल्लव पत्र पुष्प भरले सकळ. एका जनार्दनी वृक्ष सुढाळ, तयावरी खेळे एक एकुलते बाळ. पंचभूते नवती जई, तै वृक्ष देखिला भाई. अधोभागी शेंडा मूळ पाही, वरी वेंगली तिसी पाय नाही. सांगे तू आमुचे कोडे, कान्होबा सांग तू आमुचे कोडे. नाही तरी जाऊ नको पुढे. नवलक्ष जया शाखा पत्र पुष्पे तेची रेखा. पंचभूते कोण लेखा, ऐसा वृक्ष देखिला देखा. तयावरी एक सर्पिण, तिने खादले त्रिभुवन. शरण एका जनार्दन, हे योगी यांचे लक्षण रे. सगुण निर्गुण नो हे वृक्ष, पाहता नेत्री न भासे सादृश. देखता देखता होतो अदृश्य, सांग रे कान्होबा हे कोडे. तुझे तुझ पासी केले उघडे. आम्हा न कळे वाडे कोडे, एक मुळे वृक्ष देखिला. द्विशाखा तो शोभला, पाहता पत्रे पुष्पेन देखिला. ऐसे वृक्ष अपरंपार, एका जनार्दनी करा विचार. मग चुकेल वेरझार. अलक्ष अगोचर म्हणती वृक्ष, दो दृष्टी न दिसे साक्ष. योगी म्हणती पाहिला लक्ष, कान्होबा तुझे कोडे. तुझ पुढे केले उघडे. सांगता वेद झाले वेडे रे. 6 अठरांची मिळणी, 36 घातले पाणी. तो वृक्ष देखिला नयनी रे. 95ची एक शाखा, एका जनार्दनी वृक्ष देखा. अर्थ पाहता मोक्ष रेखा रे. अहम सोहम वृक्षातो निघाला ओहम. याचा शेंडा नाही मा कोठे कोहम. कान्होबा उघड माझे कोडे, बोल बोल तो सावडे. अर्थ करी कारे निवाडे. वृक्ष झाला मन पवन, वृक्ष तो सहजची हवन. वृक्ष वेधले चराचर गहन रे. वृक्ष भेदिले आकाश, एका जनार्दनी निरवकाश. वृक्षाची जाहला अलक्ष रे. निळवर्ण वृक्ष तो अतिदृश्य, पाहता सावकाश दृष्टी न पडे. भले कोडे कान्होबा हे तुझे, लय लक्षा न कळे म्हणती माझे आणि तुझे. हो वृक्षाची ओळख धरा बरी, निवृत्ती ज्ञान देव सोपान अधिकारी. एका जनार्दनी वृक्ष सगुण निर्गुण, झाला पुंडलिका कारणे ब्रह्म सनातन. वृक्ष व्याला आकाश पाताळ, वृक्षी प्रसवले लोकपाळ. 88 सहस्र ऋषी मंडळे, कान्होबा बोलो तुझे कोडे. अर्थ ऐकता ब्रह्म जोडे, अभय
भक्त होते केवळ वेडे रे, वृक्षांगी पंचभूते, प्रसवला तत्वे निरूते, अहम सोहम पाहता ते होते, एका जनार्दनी पाहिला वृक्ष, गुरुकृपे ओळखिला साक्ष, भेदभाव गेला प्रत्यक्ष रे, निर्गुण निराकार वृक्ष आकारला, पंचतत्वे व्यापक जाहला, कानोबाहे बोलणे माझे कोडे, पंचविसांचे ध्यानी नाव तुडे रे, 86 शोभती शाखा, 9 लक्ष पल्लव भोवती देखा रे, 84 लक्षांची मिळणी, वृक्षरूपी एका जनार्दनी रे, ओंकार हा वृक्ष विस्तारिला, चतुशाखे थोर जाहला, पुढे षडंतर शाखे विस्तारला, 18 तया मोहर आला, उघडे माझे कोडे, जाणती न जाणती ते वेडे, पडले विषयांचे साकडे, तया न कळे हे कोडे रे, 84 लक्ष पत्रे असती, 188 पुष्पे शोभती, 33 कोटी फळे लोंबती, 80 वृक्षाची अनुपम्य स्थिती रे, आदि मध्य अंत पाहता न लगे मूळ, 21 स्वर्ग सप्त पाताळ, एका जनार्दनी वृक्ष तो सबळ, उभा विटेवरी समूळ, वृक्ष पाहता परतला आगम, निगमान कळे दुर्गम, वेदशास्त्रांसी निरुते वर्म, तो वृक्ष देखिला विठ्ठल नाम, माझे सोपे कोडे, कानोबा करी तू निवाडे, अर्थ सखोल ब्रह्मांड, भक्ती भाव तयासी उघडे रे, 6 येथे न चाले मती, 4 गुंतले न कळे गती, 18 भाटी व वर्णिती, 80 न कळे स्थिती रे, 84 लक्ष भुलले वाया, 88 सहस्र भोगिती छाया, 33 कोटी न कळे आयतया, एका जनार्दनी लागे पाया रे, सोपा वृक्ष फळासी आला विठ्ठल, नामे विस्तारला, वेदान कळे मूळ शेंडा, शास्त्रे भांडती पैतोंडा, पुराणे स्तविता व्याकुळ जाहली निवांत, होनिया ठेली, मूळ वृक्ष जनार्दन, एका जनार्दनी विस्तार पूर्ण, देऊळ बांधिले कळस साधिले, स्थापन ते केले लिंगा प्रती, पाया जो खांदला मध्येची भंगला, शब्द मावळला काय सांगो, वरिल्या मंडपा मुंगिये धरिले, त्रिभुवनी व्यापिले मकुड्याने, एका जनार्दनी मंडप बुडाला, देवही बुडाला देऊळा सहित, निरमंथुनी मंथन पै केले, सार असार तेच विस आले, ताकतेही गोड दूध तेही गोड, रसनेची चाड पारुषली, मंथन करिता बुडाला रवी,
सर्वांगी सर्वनी जनाचवी एका जनार्दनी अवघेची सार मानस मंथोनी पावलो पार भोगेचे तविसील नाना दुखे तो तू भोगची भोगशील सुखे मी पण कैचे काय हानी लाभा तुझा तुची पाही भोग जयाले वाड वाड तुझे आख अंग आम्हा आड एका जनार्दनी एक वर्म माझे निनावे तुची भोगे कर्म मजूर राऊळाचे घृत नेता तो तुरंगी चढे मनोरथा सबळ वारुवाचे उडान म्हणून उडो जात आपण बळे उडाला माझा घोडा परिस्मरण नाही धगडा उडी सरसी घागरी पडे एका जनार्दनी पाहुनी रडे एका आधार खोचुनी स्वाधिष्ठाना येती मणिपुरी घेता ती झटे चंद्र सूर्य कळा म्हणती 12-16 पवनासी करीती उफराठे 17वेचे क्षीर सेवुनी शरीर कळी काळ वंचनी ताठी सबाह्य आत्मा राम नेणुनी विश्राम व्यर्थची करीती या चेष्टी ते वर्म चुकले रे ते वर्म चुकले रे जवळीच असता अंतरी न पाहे ब्रह्मप्राप्ती केवी होय मीमांसक मत कर्माचा आचार स्नान संध्या यथायुक्ती 1, 2, 3 स्नाने झाली तरी आगळी लाविती माती 12 जपता घरीची चिंता करीती नारायण स्मरण चित्ती स्वये नारायण की तेथे आपण नेणती स्वरूप स्थिती 4 वेद पूर्ण आचार होम क्रिया नित्यनेम आचरती शिखासूत्र मंत्र त्रिकाळ क्रिया संध्यादी यथा पद्धती पूजा ब्रह्मयज्ञ उपवास पारणे मध्यमा ते नातळती आत्मज्ञाने विण न तुटे बंधन कष्टची पावती अंती विष्णू उदरी त्रिभुवन अवघे म्हणून वैष्णव झाले तुळसी वृंदावने हरीचे पूजन विष्णुपदी मिरविले हरिहर भेद करिता ते वाद जाणीवेणे नागविले आत्मज्ञाने विण न तुटे बंधन कणे विण उपणिले कण दैवत शिवा परते नाही जंगम राहिले नेहटी शैव पाशुपत रुद्राक्ष विभूती आचार लिंगे कंठी पाषाण पूजुनी पवाडा करीती घालून या शस्त्रे पोटी आत्मज्ञाने विण न तुटे बंधन मरण पावती हटी दरवेश काजी सैद मुलाना पढता ती नित्य किताबा करीती पंचवक्त निमाज गळा घालून पोकळ जुभा परमात्मा देही न पडे चिठाई पश्चिमे मारिती बोंबा आत्मज्ञाने विण न तुटे बंधन अंती करीती तोबा तोबा शक्तीचे उदरी त्रिभुवन अवघे आवडी पूजिती शक्ती अर्चन हवन पूजन कामना वाढवुनी फळे घेती
जारण मारण स्तंभन मोहन अभक्त लाविले भक्ती आत्मज्ञाने विनन तुटे बंधन चुकले ते निजमुक्ती बौद्ध रूपा लागे क्षपणिक जाहले करिता ती लुंची कर्मे वेद विरोधन मनी निरोधन आचरती जैन कर्मे वस्त्रे फेडून या नग्न फिरताती न चुकती मरण जन्मे आत्मज्ञाने विनन तुटे बंधन चुकली त्या गुरुवर्मे भ्रष्टाचा आचार पालव माथा उपराटी काठी धरिती पंचक्रोशी ध्यान पंथीचे स्मरण षटचक्रा उलटीती दर्शन खंडिती सज्जन निंदती दुष्टकर्मे आचरती आत्मज्ञाने विनन तुटे बंधन व्यर्थ तनु विटंबिती ऐसा एक एका संवाद करिता अहंता ममताची पाही अनुभवाची खुण नेणता निपुण बुडाले संसार डोही स्वकर्माचरण मताचे विवरण परमात्मा न पडेची ठाई एका जनार्दनी अनुभवितो जाणे सर्वेश्वर याच देही भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ कुंडली गौर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय।